उत्तर प्रदेशातल्या सीतापूरमध्ये दुहेरी हत्याकांडाची खळबळजनक घटना घडली आहे. नातवाच्या रडण्याचा राग आल्याने आजोबांनी त्याच्यावर चाकूने वार करून त्याची निर्घुण हत्या केली. एवढंच नाही तर मुलाला वाचवण्यासाठी आलेल्या आईवरही हल्ला करून तिची हत्या करण्यात आली. दुहेरी हत्याकांडाच्या या खळबळजनक घटनेत 1 वर्षाच्या निष्पाप नातवाचा जागीच मृत्यू झाला, तर सून शिखा हिचा जिल्हा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. दुहेरी हत्याकांडाची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक चक्रेश मिश्रा यांच्यासह पोलिसांचा ताफा घटनास्थळी दाखल झाला. पोलिसांनी हत्येचे आरोपी आजोबा कमलकांत यांना ताब्यात घेतलं. SP चक्रेश मिश्रा यांनी दिलेल्या माहितीनुसार कमलकांत यांनी आपली सून आणि नातवाची हत्या केली. तसंच ते मानसिकरित्या अस्वस्थ होते असं सांगण्यात येत आहे. या घटनेनंतर पोलिसांनी तपास सुरू केला आहे. दुहेरी हत्याकांडाची ही घटना ताळगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत देवरिया येथे घडली आहे.